ओके. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी भारत बापू सावळवाडे, लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती अक्काताई नानानीज हायस्कूल दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझ्या भारत सावळवाडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण इयत्ता 8वी जनरल सायन्स रिफ्लेक्शन ऑफ लाईट यामधील भागाकडे आपण जाणार आहोत. की रिफ्लेक्शन ऑफ लाईट म्हणजे काय? रिफ्लेक्शन म्हणजे परावर्तन. आता रिफ्लेक्शन किंवा परावर्तन हे त्याची व्याख्या कशी करावी? सगळ्यात पहिली गोष्ट मी आपल्याला आठवण करून देतो की आपल्याला एखादी वस्तू दिसते म्हणजे नेमकं काय घडतं. आपल्या डोळ्यातून काही प्रकाश किरण त्या वस्तूकडे नाही, तर आपल्या डोळ्यातून काही जात नाही आहे, परंतु दुसऱ्या एखाद्या वस्तूवर पडलेले प्रकाश किरण ज्या वेळेला परावर्तित होतात आणि ते परावर्तित झालेल्यातले काही प्रकाश किरण आपल्या डोळ्यापर्यंत येऊन पोहोचतात, त्यावेळेला ते आपल्याला वस्तू दिसते. दॅट मीन्स द ऑब्जेक्ट इज व्हिजिबल ओनली व्हेन द लाईट रेज आर कोलाइडिंग विथ द ऑब्जेक्ट. They get reflected from the surface of the object, and when these reflected light rays enter in our eyeball, then we can see the object. We get different feelings through senses. वेगवेगळ्या प्रकारच्या फिलिंग्स आपल्याला मिळत असतात. आपल्याला काही ज्ञानेंद्रियांच्या साह्यानं काही सेन्सेस मिळत असतात, त्यातनं आपल्याला काही जाणवत असतं. दी सेन्स ऑफ व्हिजन, दृष्टीची ही जी जाणीव आहे, ही जाणीव ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण इतर सर्व गोष्टींच्या मध्ये काही लिमिटेशन्स आहेत. फॉर एक्झाम्पल, जी 5 ज्ञानेंद्रिय आहेत, त्या 5 ज्ञानेंद्रियांच्यामध्ये काहींच्यामध्ये वास घेण्याची क्षमता आहे, काहींच्यामध्ये स्पर्श जाणून घेण्याची क्षमता आहे, ऐकण्याची क्षमता आहे, जीभ जे रस चव जाणून घेण्याची क्षमता आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. परंतु डोळा हा असा आहे की आजूबाजूच्या बऱ्याच लांब अंतरापर्यंतच्या गोष्टी तो पाहू शकतो. त्यामुळे दृष्टी महत्त्वाची आहे. बिकॉज ऑफ दिस वी कॅन सी दी हिल्स, रिव्हर्स, ट्रीज, पीपल, ऑब्जेक्ट्स अराउंड अस. आणि त्याचमुळं आपण खूप लांब अंतरापर्यंतचे डोंगर, दऱ्या, नद्या, झाडं, लांब अंतरावरच्या वस्तू, लोक, हे सर्व आपण पाहत असतो. ओनली विथ धिस we can see the beautiful views of nature like clouds, rainbow, flying birds, moons, stars, etc. म्हणजे आकाशातले ढग, रेनबो म्हणजे ज्याला आपण इंद्रधनुष्य म्हणूया, त्यानंतर फ्लाइंग बर्ड्स, उडणारे पक्षी असतील, मून असेल, तशा आकाशातल्या इतर काही वस्तू असतील, स्टार्स असतील, तारे असतील, हे सगळे आपल्याला त्यांनी दिसणार आहेत. आता एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. ट्राय दिस. स्विच ऑफ द लाईट इन युअर रूम ॲट नाईट फॉर सम टाईम अँड देन टर्न इट ऑन अगेन. काय होतं? रात्री खोलीतला प्रकाश बंद करा आणि थोड्या वेळानंतर तो पुन्हा चालू करा. कुड यू सी द ऑब्जेक्ट्स इन द रूम क्लिअरली वेन द लाईट वॉज स्विच ऑफ? ज्यावेळेला लाईट पूर्ण बंद होतो त्यावेळेला त्या खोलीतल्या इतर वस्तू आपल्याला व्यवस्थित दिसतात का? नाही दिसत. परंतु प्रकाश ज्यावेळेला आपण चालू केला, म्हणजे बल्ब चालू केला की त्यावेळेला मात्र ते दिसतं. ओके. व्हॉट डिड यू फील व्हेन इट वॉज टर्न्ड ऑन अगेन? ते प्रकाश ज्यावेळेला पुन्हा आपण सुरू करतो, बल्ब ज्यावेळेला आपण चालू करतो, त्यावेळेला काय दिसतं? तर प्रत्येक वस्तू रूममधली आपल्याला दिसायला लागते. फ्रॉम दी अबोव ॲक्टिव्हिटी यू कॅन नोटीस दॅट देर इज some connection between the sense of vision and light. प्रकाशाचा आणि वस्तूच्या दिसण्याचा संबंध आहे. When we switch off the light at night, the objects in the room cannot be seen and they can be seen as before when the light is switched on again. ज्यावेळेला प्रकाश चालू करू आपण त्यावेळेला पुन्हा ते दिसणार आहे. Thus we can see
Thus, we can see objects when the light coming from these objects enter our eyes. आपल्या डोळ्यामध्ये जेव्हा ते प्रवेश घेतात त्याच वेळेला आपल्याला ते दिसणार आहे. The light entering our eyes may be emitted by the object. एखाद्या वस्तूनं बाहेर पडणारा थेट असा तो असेल. टू इमिट म्हणजे त्यातून प्रसारित होणारा, त्यातून उगम पावलेला किंवा त्या वस्तूनं बाहेर सोडलेला. और मे बी रिफ्लेक्टेड बाय दॅट ऑब्जेक्ट. किंवा दुसरीकडून आलेला प्रकाश किरण आहे तो तिथं आदळलाय आणि तो रिफ्लेक्ट करतोय, तर तसा रिफ्लेक्टेड लाईट रे म्हणजे परावर्तित प्रकाश किरण हा दोन्हीपैकी कोणत्याही प्रकारचा प्रकाश किरण असू शकतो. व्हॉट इज मीन्ड बाय लाईट रिफ्लेक्टेड बाय अन ऑब्जेक्ट. एखादी वस्तू प्रकाशाचं परावर्तन करते म्हणजे नेमकं काय करतोय ते आपण पाहूया. टू अंडरस्टँड दिस लेट अस लर्न अबाउट दी रिफ्लेक्शन ऑफ लाईट. तर आपल्याला प्रकाशाच्या परावर्तनाचा अभ्यास करता येईल. कसा करायचा आहे ते आता या ठिकाणी सुचवणार आहे. When the light rays fall on an object, their direction changes and they turn back. This is called as reflection of light. म्हणजे एक वस्तू आहे, परावर्तक पृष्ठभाग आहे, त्याच्यावरती प्रकाश किरण त्याच्यावर येऊन आदळतो आणि तो आदळल्यानंतर तो ज्या माध्यमातून आलाय त्याच माध्यमामध्ये परत फिरतो. दिशा बदलून फिरेल पण तो तिकडच परत फिरतो, या वस्तूमध्ये मात्र शिरत नाही. अशा वेळेला त्या प्रकाशाचं परावर्तन झालं असं आपण म्हणायचं आहे. याच्यासाठी एक छोटीशी ऍक्टिव्हिटी सुचवलेली आहे आणि ही ऍक्टिव्हिटी आपण जरूर करून पहा. मटेरियल टॉर्च लाईट घ्यायचा आहे, टॉर्च घ्यायचा आहे, विजेरी घ्यायची आहे. मिरर एक समोर आरसा ठेवायचा आहे. त्यानंतर ए स्टँड फॉर हँगिंग द मिरर. ब्लॅक पेपर काळा कागद घ्यायचा आहे. कोंब म्हणजे कंगवा घ्यायचा आहे. व्हाईट पेपर घ्यायचा आहे. ड्रॉइंग बोर्ड घ्यायचं आहे. अशा सगळ्या अनेक गोष्टी घेतल्यानंतर आता आपल्याला पुढे काय करता येतं ते आपण पाहूया. ऍक्टिव्हिटी. फिट ए व्हाईट पेपर टाईटली ओव्हर द टेबल और ड्रॉइंग बोर्ड. पांढरा पेपर जो आहे हा पांढरा पेपर आपल्या ड्रॉइंग बोर्डवर फिट करायचा आहे. लिव्हिंग आउट सम पोर्शन इन द मिडल ऑफ द कोम, कव्हर द रेस्ट with black paper so that the light can only pass through the open central portion. म्हणजे कंगवा असा आडवा ठेवल्यानंतर त्याचे जे दात्रे असतात त्या दात्र्यांच्या पैकी बाकीचे सगळे भाग झाकून टाकायचे आणि एक दोनच छिद्र फक्त उघडी ठेवायची. या पद्धतीनं होल्ड द कोम्ब परपेंडिक्युलर टू दी व्हाईट बोर्ड. व्हाईट पेपर जो ठेवलाय त्याला हा वरच्या दिशेनं दात्रे असलेले हे कंगवा जो आहे हा कंगवा ठेवायचा आहे. ओके. Then throw the torch light on this central part. जिथं ते दोन दात्रे उघडे ठेवलेले आहेत तिथं तुम्ही आता टॉर्चचा प्रकाश पडायचा. Adjust comb and torch so as to get light rays on the white paper. आता पुढं आपल्याला काय करायचं आहे की त्यातनं येणारे जे दोन स्लिट्स मिळणार आहेत, प्रकाश किरणांचे जे छिद्र असणार आहेत त्यातून जाणारे जे प्रकाश किरणांचे जे पट्टे आहेत त्या दोन पट्टे आपल्याला मिळवायचे. ओके. नाउ कीप द मिरर इन द पाथ ऑफ धिस रे. आणि आता ते जे दोन पट्ट्यांच्या मधून जाणारे जे लाईट बीम्स आहेत तिथं आता आरसा ठेवायचा आहे पुढं आणि मग तिथं काय घडतं ते आपण बघूया. मिरर ठेवलेला आहे. अँड व्हॉट डू यू ऑब्झर्व. आता तुम्हाला तिथनं काय दिसतं असं विचारलेलं आहे. ओके. थोडंसं आपण पुढे जाऊ अजून. इन दिस ऍक्टिव्हिटी लाईट रेज विच फॉल ऑन द मिरर गेट रिफ्लेक्टेड अँड ट्रॅव्हल इन ए डिफरंट डिरेक्शन. ते ज्या ठिकाणी त्या आरशावर जाऊन आदळतील तिथून ती दिशा बदलणार आणि बदललेल्या दिशेनं ती पुढं म्हणजे त्याच माध्यमामध्ये परत मागं निघून जातील. द रेज फॉलिंग ऑन एनी सरफेस आर कॉल्ड इन्सिडंट रेज. महत्वाचा मुद्दा आहे इन्सिडंट रेज, ज्याला मराठीमध्ये
आपाती किरण असं आपण म्हणणार आहोत. हे लिहून घ्या. इन्सिडेंट रेज, आपाती किरण. द पॉइंट ॲट विच अन इन्सिडेंट रे फॉल्स इज कॉल्ड ॲज पॉइंट ऑफ इन्सिडन्स. ज्या ठिकाणी मूळ प्रकाश किरण येऊन आदळतो तो जो बिंदू असेल त्या बिंदूला पॉइंट ऑफ इन्सिडन्स, आपाती बिंदू असं म्हणायचं. याची डायग्रॅम आणि याची जी वेगळा जो प्रयोग आहे त्या प्रयोगाचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली ठेवणार आहे. आपल्याला दुपारपर्यंत पाहायला मिळू शकेल. द रेज गोइंग अवे फ्रॉम द सरफेस आफ्टर रिफ्लेक्शन आर कॉल्ड ॲज रिफ्लेक्टेड रेज. जे प्रकाश किरण आलेत त्याला इन्सिडेंट लाईट रे म्हटलं. जिथं येऊन आदळले तिथं पॉइंट ऑफ इन्सिडन्स म्हणायचं. आणि जिथून ते परत फिरणार तो परत फिरलेला जो लाईट रे आहे त्याला रिफ्लेक्टेड लाईट रे म्हणायचं. म्हणजे परावर्तित प्रकाश किरण असं म्हणायचं. द डिरेक्शन ऑफ द रिफ्लेक्टेड रेज इज डिसाइडेड बाय सम रूल्स विच आर कॉल्ड ॲज लॉज ऑफ रिफ्लेक्शन. तर येणारे जे प्रकाश किरण आहेत ते, त्यानंतर रिफ्लेक्टेड लाईट रेज कोणत्या मार्गाने जाणार ते, हे सर्व ठरवून देणारे काही नियम आहेत. आणि त्या नियमांनाच आपण प्रकाश परावर्तनाचे नियम असं म्हणतो किंवा लॉज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट असं म्हणतो. लेट अस लर्न सम डेफिनेशन्स बिफोर लर्निंग अबाउट दीज लॉज. काही या लॉजकडे जाण्यापूर्वी आपण काही डेफिनेशन्स समजून घ्यायचे आहेत. आणि त्या डेफिनेशन्स समजून घेण्यासाठी इथं काही डिस्क्रिप्शन दिलेलं आहे आणि इकडं डायग्रॅम पण दिलेली आहे. आता मित्रांनो, इथं आपल्याला टेक्स्टबुकमध्ये असं सांगितलेलं आहे की अशा प्रकारच्या लाईन्स ड्रॉ करा वगैरे वगैरे असं सगळं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी प्रयोगच असा केलेला होता की PQ ही जी लाईन आहे या लाईनवर सपाट आरसा ठेवलेला होता. या PQ या लाईनवर सपाट आरसा ठेवल्यानंतर ज्या ठिकाणी मला प्रकाश किरण इन्सिडंट करायचं आहे, पॉइंट ऑफ इन्सिडन्स जो आहे O, या ठिकाणी मी काय केला, एक काटकोन करणारी रेषा काढली. म्हणजे एक नॉर्मल काढली, ज्याला मराठीमध्ये आपण स्तंभिका म्हणूया. म्हणजे आरशाचा पृष्ठभाग आणि ही जी नॉर्मल आहे याच्यामध्ये परपेंडिक्युलर कंडिशन आहे, म्हणजे 90 डिग्री अँगल आहे. तसं इकडं सुद्धा 90 डिग्री असणार आहे. ओके, अशा प्रकारची ही खूण करून घेतली आधी. आणि मग सरळ मी काय केलं की पट्टी पेन्सिल घेऊन एक इन्सिडंट लाईट रे या ठिकाणी काढून घेतला की जो पॉइंट ऑफ इन्सिडन्सच्या ठिकाणी येणार आहे. आणि मग आरशाच्या उजव्या बाजूला बसून, म्हणजे आता इकडे इन्सिडेंट लाईट रे इकडं डावीकडून येतोय, तर आरशाच्या उजव्या बाजूला इकडच्या बाजूला बसून एक डोळा बंद करून हा जो लाईट रे आहे इन्सिडेंट लाईट रे तो इकडं मागं दिसेल, आरशाच्या मागं दिसेल. आणि त्याला जुळणारी रेषा पुढं पट्टीने आखून घेतली. तिला रिफ्लेक्टेड लाईट रे असं म्हटलं. अशा पद्धतीनं हे इन्सिडेंट लाईट रे इथं आरशाच्या मागं तिची प्रतिमा दिसेल, तिला जुळणारी रेषा पुढं काढली की रिफ्लेक्टेड लाईट रे मिळेल. अशा पद्धतीनं ही आकृती काढून घ्यायची. आणि मग आता या ठिकाणी वेगवेगळ्या कन्सेप्ट्स कशा आहेत लक्षात घ्या. ड्रॉ ए लाईन PQ ॲज शोन इन द डायग्रॅम. धिस विल इंडिकेट द पोझिशन ऑफ द मिरर. त्याच्यावर आपल्याला मिरर ठेवायचा आहे, आरसा ठेवायचा आहे सपाट पृष्ठभागाचा. ड्रॉ द इन्सिडंट रे AO. इन्सिडंट रे AO काढायचा आहे, म्हणजे आपाती किरण काढायचं आहे AO. अँड द रिफ्लेक्टेड रे OB. परावर्तित किरण OB काढायचं आहे. ड्रॉ ए परपेंडिक्युलर टू द लाईन शोईंग द पोझिशन ऑफ द मिरर PQ ॲट पॉइंट O. PQ या दिशेमध्ये असलेली जो आरसा आहे त्या आरशावर जो बिंदू ज्या ठिकाणी इथं प्रकाश किरण येऊन आदळून त्यांचं परावर्तन झालेलं आहे तिथं एक परपेंडिक्युलर काढायचं आहे. अँड दॅट परपेंडिक्युलर विच इज कॉल्ड ॲज ON इज नोन ॲज नॉर्मल.
म्हणजे मराठीमध्ये त्याला आपण स्तंभिका म्हणूया. ॲज ON इज परपेंडिक्युलर टू PQ, PON इज इक्वल टू QON, कारण दोन्हीकडं 90 अंशाचे कोण होतील. ओके, अशी ही आकृती काढल्यानंतर आता आपल्याला काय मिळतं ते पहा. द इन्सिडेंट लाईट रे मेक्स अन अँगल दॅट इज अँगल ऑफ इन्सिडन्स विथ द नॉर्मल. नॉर्मलशी इन्सिडेंट लाईट रेने केलेला जो कोन आहे त्याला आपाती कोन असं म्हणूया, म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स I असं आपण म्हणूया. अँड द रिफ्लेक्टेड लाईट रे मेक्स अन अँगल R दॅट इज अँगल ऑफ रिफ्लेक्शन विथ दी नॉर्मल. नॉर्मलशी तो R इतका अँगल करतो. आणि मग या I आणि R मध्ये एक रिलेशन आहे. ऑलवेज रिमेंबर I इज इक्वल टू R. दॅट मीन्स मेजर अँगल I इज इक्वल टू मेजर अँगल R. आणि याच्यावरून आता आपण लॉज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट समजून घेणार आहोत. आणि हे 3 नियम आणि ही आकृती अतिशय महत्वाची, ती आपल्याला काढता यायला पाहिजे. आणि हे 3 लॉज आपल्याला व्यवस्थितपणानं स्टेट करता यायला पाहिजेत, सांगता यायला पाहिजेत, म्हणजेच लिहिता यायला पाहिजे. त्यामुळे हे लिहून घेणं गरजेचं आहे. देर आर 3 लॉज ऑफ रिफ्लेक्शन. दीज आर, नंबर 1, द अँगल ऑफ रिफ्लेक्शन इज इक्वल टू द अँगल ऑफ इन्सिडन्स. R इज इक्वल टू I. ओके, इथं पुढं तिथले हा सुद्धा मेजर अँगल R इज इक्वल टू मेजर अँगल I. Second one, the incident ray, here this incident ray, the reflected ray and the normal all lie in the same plane. ते सगळे एकाच प्रतलामध्ये असतात आणि एकाच प्रतलामध्ये असल्यामुळं त्यांची आकृती एका कागदावर एका प्रतलामध्ये आपण काढू शकतो, मांडू शकतो. थर्ड वन इज द इन्सिडेंट रे, द रिफ्लेक्टेड रे आर ऑन द ऑपोजिट साइड्स ऑफ द नॉर्मल. मध्ये असलेला जो नॉर्मल आहे या नॉर्मलच्या दोन्ही बाजूला, म्हणजे एका बाजूला इन्सिडेंट रे तर दुसऱ्या बाजूला रिफ्लेक्टेड रे असतील. ओके, चला आणखी थोडं आपण पुढे जाऊ. Some terms related to reflection are as follows. Ray AO is incident ray. Point O is the point of incidence. म्हणजे आपाती किरण आणि हा इथं आपाती बिंदू. रे OB is reflected ray, परावर्तित किरण. लाइन ON is the normal, म्हणजे स्तंभिका. Angle AON between the incident ray and the normal is angle of incidence. म्हणजे आपाती किरण आणि नॉर्मल म्हणजे स्तंभिका यांच्यामध्ये असलेला जो कोन आहे त्याला अँगल ऑफ इन्सिडन्स असं म्हणूया, म्हणजे आपाती कोन म्हणूया. त्यानंतर अँगल BON बिटवीन द रिफ्लेक्टेड रे अँड द नॉर्मल इज कन्सिडर्ड ॲज अँगल ऑफ रिफ्लेक्शन, दॅट इज R. आणि मग ज्याप्रमाणे मी मगाशी एक कृती केली म्हणून सांगितलं, अगदी तशाच प्रकारची एक कृती या ठिकाणी करायला त्यांनी सुचवलेली आहे. म्हणजे प्रत्यक्षामध्ये आता जॉमेट्रिक पद्धतीनं आपण अशी आणखी डायग्राम काढू शकतो. अशा वेगवेगळ्या अँगलसाठी आपण ह्या टेस्ट घेऊ शकतो. म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स जो आहे इन्सिडेंट लाईट रेचा तो बदलत जा आणि प्रत्येक वेळेला अँगल I इज इक्वल टू अँगल R येतो का हे चेक करत चला. यू विल डेफिनेटली फाइंड दॅट अँगल I इज इक्वल टू अँगल R. म्हणजे इथं 30 असेल तर इकडं 30 येणार, इकडं 45 असेल तर इकडं सुद्धा 45 असाच येणार, आणि इकडं 60 असेल तर इकडं सुद्धा 60च येणार. ओके, नो व्हॉट रिलेशन डू यू फाइंड बिटवीन द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन? अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन मध्ये काही मग रिलेशन दिसतं का? If you have done the experiment carefully, you will find that the angle of incidence is equal to the angle of reflection in all the 3 cases.
किंवा तुम्ही जितके काही प्रयोग कराल त्या प्रत्येक प्रयोगामध्ये अँगल आय इज इक्वल टू अँगल आर असं मिळणारच आहे. दिस व्हेरीफाईज दी लॉ ऑफ रिफ्लेक्शन. याच्यावरूनच आपल्याला प्रकाश परावर्तनाच्या नियमाची सिद्धता सुद्धा बघता येते. ओके, परत पुढं असं विचारलंय, ट्राय दिस. व्हॉट विल हॅपन व्हेन ए लाईट रे इज इन्सिडंट परपेंडिक्युलर टू दी मिरर. आता प्रश्न असा आहे की एक मिरर आहे आणि त्या मिररच्या परपेंडिक्युलर लाईनमध्ये असणारी जी काही नॉर्मल आहे त्या नॉर्मलमधूनच लाईट रे आलेला आहे. व्हॉट विल हॅपन. नॉर्मलमधूनच आलाय याचा अर्थ काय लक्षात येतो का बघा. नॉर्मलशी त्या इन्सिडेंट लाईट रेनी केलेला अँगल 0. जर इन्सिडेंट अँगल ऑफ इन्सिडन्स 0 असेल तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती असणार, आय इज इक्वल टू आर. त्यामुळे इथं सुद्धा पुन्हा 0च येणार. त्यामुळं तिथं तो प्रकाश किरण त्या नॉर्मलमधूनच परत रिफ्लेक्ट होऊन परत मूळ दिशेला परत जाणार आहे. ओके, नाउ नेक्स्ट इज फिगर 16.4 ए अँड बी. पुढं दिलेल्या 2 डायग्राम आपण थोडंसं पहा आणि याच्यामध्ये काही बदल आपल्याला दिसतात, त्यांच्याकडे आपण जरूर लक्ष देऊया. 3 parallel lines are coming towards the surface of the mirror. Okay, shown in the blue, incident on smooth and rough surfaces, the reflected rays drawn using laws of reflection shown in red. Angle of incident light rays ब्ल्यू कलरने आलेले दाखवलेले आहेत इथं दोन्हीकडं, आणि रिफ्लेक्ट होऊन परत जाणारे जे काही लाईट रेज आहेत ते रेड कलरने दाखवलेले आहेत. ओके, नंबर 1, रेज रिफ्लेक्टेड फ्रॉम विच सरफेस आर पॅरलल टू वन अनदर. रिफ्लेक्ट होऊन जाणारे जे काही लाईट रेज आहेत परत जाणारे ते परस्परांना समांतर कुठं जातील, कोणत्या प्रकारच्या पृष्ठभागावरून ते समांतर जातील. ऑब्विसली इन फर्स्ट केस द लाईट रेज विल गो पॅरलल टू इच अदर्स. Reflected light rays will go parallel to each others. Here the surface is smooth surface. What conclusion can you draw from the figure? आणि त्याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येतं की इथं अँगल आय इज इक्वल टू R1, I1 इज इक्वल टू R1, I2 इज इक्वल टू R2, I3 इज इक्वल टू R3. प्रत्येक ठिकाणी तेच घडलेलं आहे. ओके, next one, regular reflection of light. This is considered as regular reflection of light. Regular meaning, regular चा अर्थ काय, ज्या पद्धतीनं ते प्रकाश किरण समांतर रेषेमध्ये आले परावर्तनानंतर तिन्हीच्या तिन्ही परत तसेच समांतर रेषेमध्येच निघून जातील, त्याला रेग्युलर रिफ्लेक्शन असं म्हटलेलं आहे. म्हणजे नियमित परावर्तन असं त्याला म्हटलेलं आहे. द रिफ्लेक्शन ऑफ लाईट from a plane and smooth surface is called regular reflection of light. सपाट गुळगुळीत पृष्ठभागावरून झालेलं प्रकाशाचं परावर्तन जे असेल ते रेग्युलर प्रकारचं रिफ्लेक्शन असेल किंवा नियमित परावर्तन असेल. फॉर रेग्युलर रिफ्लेक्शन द अँगल ऑफ इन्सिडन्स ॲज वेल ॲज द रिफ्लेक्शन आर द सेम फॉर ऑल पॅरलल रेज फॉलिंग ऑन द सरफेस. तिन्हीच्या तिन्ही आलेल्या समांतर प्रकाश किरणांनी नॉर्मलशी केलेले जे काही अँगल असतील तेवढेच अँगल प्रत्येक ठिकाणी होणार आणि ते तिन्ही प्रकाश किरण रिफ्लेक्ट होणार आणि परत निघून जाणार आहे. ओके, thus the reflected rays are also parallel to one another if the angles of incidence for incident rays are I1, I2 and I3 and their angles of reflection R1, R2 and R3 are there, then we will find that I1 is equal to I2 is equal to I3 is equal to dash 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 n times, R1 is equal to R2 is equal to R3 likewise. म्हणजे I1, I2, I3, R1, R2, R3 सगळेच्या सगळे समान मापाचे असतील. ओके, नाउ नेक्स्ट इज irregular reflection. Irregular reflection is the reflection of light from the rough surface. Okay, the irregular reflection
in the irregular reflection, the angles of the incidence for parallel rays of incident or incidence are not equal, and therefore their angles of reflection are also not equal. म्हणजे प्रत्येकाचा अँगल ऑफ इन्सिडन्स I1 हा I2 शी समान असणार नाही, I3 शी सुद्धा तो समान असणार नाही. देअरफॉर I1 इज नॉट इक्वल टू I2 विच इज नॉट इक्वल टू I3. अशी परिस्थिती जर असेल तर I1 इज इक्वल टू R1 असेल, पण I1 इज इक्वल टू I2 इज इक्वल टू I3 इज इक्वल टू R1 असं जे आपण पहिल्या प्रकारात बघितलं होतं तसं मात्र इथं दिसणार नाही. म्हणजे इथं दाखवल्याप्रमाणे इथं घडणार नाही. तर इथं काय होणार आहे, I1 इज इक्वल टू R1 बट इट विल नॉट बी इक्वल टू R2 अँड इट विल नॉट बी इक्वल टू R3. ओके. Thus, the reflected rays are not parallel to one another and spread over a large surface. ते सगळीकडे पसरतील वेगवेगळ्या दिशांनी. This is clear from the figure 16.4b. Now, laws of reflection are followed in both regular and irregular reflection. लक्षात ठेवा, इथं अशा प्रकारचं इरेग्युलर रिफ्लेक्शन दिसतं असं लक्षात आल्यानंतर लगेच आपल्या डोक्यात प्रश्न असा येऊ शकतो की इतर प्रकाश किरणांच्या परावर्तनाचा नियम लागू झालेला नाही आहे, इथं सगळं वेगवेगळंच घडतंय. असं नाही. तो ज्या ठिकाणी प्रकाश किरण पडतो तिथला जो काही पॉईंट ऑफ इन्सिडन्स असेल, तिथला जो प्लेन सरफेस असेल, तिथं जो नॉर्मल असेल त्या नॉर्मलशी झालेला अँगल ऑफ इन्सिडन्स I1 म्हणजे आपाती कोन I1 जितका असेल तितकाच परावर्तित कोन करून म्हणजे R2 कोन होऊन तो प्रकाश किरण तिथून रिफ्लेक्ट होणार आहे. त्यामुळं नियम तिथं सुद्धा फॉलो होतातच. पण सरफेस इरेग्युलर असल्यामुळं प्रत्येक ठिकाणची कंडिशन वेगळी आणि त्यामुळं लाईट रेज डिस्पर्स होतील, पसरतील सगळीकडे. ओके. द रिफ्लेक्शन ऑफ लाईट इन irregular reflection has not been obtained because the laws of reflection are not followed, but they are obtained because of the surface is rough. रेग्युलर रिफ्लेक्शन मध्ये आपल्याला असं वाटतं की नियम फॉलो केले गेलेले नाही आहेत, पण तसं नाही आहे. मी आताच सांगितलं तर लॉस फॉलो होतात, पण सरफेस रफ असल्यामुळं त्या ठिकाणच्या बिंदूप्रमाणे त्यांची दिशा वेगवेगळी असणार आहे. इन इरेग्युलर रिफ्लेक्शन द अँगल्स ऑफ इन्सिडन्स ॲट डिफरंट पॉईंट्स आर डिफरंट. जसं आता सांगितलं की I1 वेगळा असेल, I2 वेगळा असेल, I3 वेगळा असेल, आणि त्या I1 आणि I2 आणि I3च्या प्रमाणामध्ये R2, R1 आणि R3 हे अँगल करणार आहेत आणि त्या दिशेने ते निघून जाणार आहेत. रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट. आता एकदा प्रकाश किरणांचं परावर्तन झालं की त्याच्यानंतर पुन्हा त्याचं प्रकाश किरणांचं जर परावर्तन झालं तर मल्टिपल रिफ्लेक्शन्स होतात. म्हणजे पुन्हा पुन्हा प्रकाश किरणांचं परावर्तन होतं. आणि अशा पुन्हा पुन्हा झालेल्या प्रकाश किरणांच्या परावर्तनाचा वापर करून घेऊन काही खेळणी किंवा काही डिव्हायसेस तयार केले जात असतात. त्यातल्या काही डिव्हायसेसची आपण ओळख करून घेणार आहोत. नंबर 1, कॅन यू टेल असं म्हटलंय आणि तुमच्यासाठी काही प्रश्न विचारलेले आहेत. हाऊ डू यू सी इफ द बार्बर इन ए सलून हॅज कट द हेअर ऑन युअर नेक प्रॉपरली ऑर नॉट. मागच्या बाजूला मानेवर केसांचा कट व्यवस्थित घेतलाय की नाही हे तुम्हाला कसं कळतं. आरशामध्ये बघितलं की आपल्या मागं असलेल्या आरशामध्ये मागील बाजूची प्रतिमा दिसायला लागते, ती समोरच्या आरशामध्ये दिसायला लागते आणि आपल्याला लक्षात येतं की मागील बाजू व्यवस्थित झाली की नाही झाली. ओके. इथं सुद्धा आपण रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट हीच थीम वापरलेली असते. व्हॉट टाईप ऑफ इमेज डू वी सी इन अ मिरर. एखाद्या मिररमध्ये जी आपण प्रतिमा बघतो ती प्रतिमा कशी दिसते बघा. व्हॉट हॅपन्स टू दी लेफ्ट अँड राईट साईड्स. साधी गोष्ट आहे. आता सध्या मी ज्या पद्धतीनं इथं आता तुमच्यासमोर बसलेलो आहे किंवा जी चर्चा करत आहे त्याच्यामध्ये
सेल्फी मिरर कॅमेरा माझ्या समोर आहे आणि त्याच्यातूनच माझं सध्या कॅप्चरिंग चाललेलं आहे. ठीक आहे, स्क्रीन कॅप्चर होतंय आणि इकडं माझं कॅमेरा मला कॅप्चर करतोय. ओके, मी उजवा हात वर करतोय. तिथं दिसताना काय दिसतं? माझा कुठला हात वर झालेला आहे हेच दिसतं, डावा हात वर झालेला दिसतो. तसं इकडं डावा हात वर केल्यानंतर उजवा हात वर झालेला आहे असं दिसतं. म्हणजे काय झालं? मिरर काम करतो. मिरर कसा काम करतो? साईड्स बदललेल्या आहेत असं दाखवतो. त्याला लॅटरल इन्व्हर्जन असं म्हटलं जातं. ओके, हाऊ डू वी सी द इमेज ऑफ द मून इन वॉटर? पाण्यामध्ये चंद्राची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. ती कशी? अंधारामध्ये खाली पाण्यामध्ये प्रकाश नसतो आणि त्यामुळं वरून येणारा जो काही प्रकाश किरण आहे, हे प्रकाश किरण परावर्तित झाले तर त्याच्या पाण्याच्या सपाट पृष्ठभागावरून ते परावर्तित झाल्यानंतर आपल्याला चंद्राची प्रतिमा पाहायला मिळू शकते. इन सलून देर आर मिरर्स इन युअर फ्रंट अँड बॅक. द इमेज ऑफ द बॅक ऑफ युअर हेड इज formed in the mirror at the back. The image of this image is formed in the mirror which is present in front of the observer. म्हणजे आपण जो बसलेलो असतो त्यांच्या पुढं असलेल्या आरशामध्ये ते मिळतं. मगाशी याच्याबद्दल आपण सांगून झालेलं आहे. Thus you can see how the hair at the back side of your head is cut. मागं कशी कटिंग झालेली आहे ते आपण समजून घेऊ शकतो. How do we see the images of moon in water? As moon is not self-luminous, the sunlight falls on the surface of the moon. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडेल. चंद्रावरून येणारा प्रकाश किरण परावर्तित झाला, तो आपल्यापर्यंत पोहोचला, तो पाण्याच्या पृष्ठभागावर पडेल. Again from that it gets reflected and then we can see the image of moon in water. This reflected light is again reflected by water to give us the image of the moon. In this way, light can be reflected several times. प्रकाश किरण अनेक वेळेला आपण परावर्तित करून त्यांच्यापासून वेगवेगळ्या प्रतिकृती, वेगवेगळ्या त्यांच्या साधनं आपण त्यांच्यापासून बनवू शकतो. आता आणखी एक डिव्हाइस या ठिकाणी दाखवलेला आहे, कॅलेडोस्कोप. हा कॅलेडोस्कोप जो आहे, या कॅलेडोस्कोपमध्ये आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या. टेक 3 रेक्टँग्युलर मिरर्स ऑफ द सेम साईज. एकाच आकाराचे 3 रेक्टँग्युलर आयताकार असे आरसे घ्यायचे. युजिंग स्टिकिंग टेप स्टिक द मिरर्स टुगेदर मेकिंग ए ट्रायंगल विथ द रिफ्लेक्टिंग सरफेस फेसिंग इनवर्ड्स. त्यांचे रिफ्लेक्टिव्ह सरफेस 3 इंच आतमध्ये येतील अशा पद्धतीनं ते एकमेकांना चिकटवा. ओके, टेक ए व्हाईट पेपर ऑफ ट्रायंग्युलर शेप अँड फिक्स इट विथ टेप ॲट वन एंड ऑफ द मिरर्स क्लोजिंग दॅट एंड. एका बाजूला व्हाईट पेपर लावून त्याचा रस्ता बंद करून कॅप टाकायचा आहे, कॅप क्लोज करून टाकायचा आहे. इन्सर्ट 4 to 5 colored glass pieces in the hollow part of the mirrors. या मधल्या मोकळ्या भागामध्ये काही काचांचे तुकडे, रंगीबेरंगी काचांचे तुकडे टाकायचे. क्लोज द अदर एंड ऑल्सो विथ द पेपर अँड मेक ए होल इन इट. आणि त्या दुसऱ्या बाजूच्या पेपरला छोटंसं छिद्र पडायचं आणि त्यातून आपल्याला त्या पलीकडे बघायचं आहे. लुक थ्रू द होल टुवर्ड्स द लाईट. यू विल सी इन्युमरेबल इमेजेस ऑफ ग्लास पीसेस. त्या आतले जे काचांचे तुकडे आहेत, त्या काचांच्या तुकड्यांचे असंख्य इमेजेस आपल्याला मिळतील. ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी पडलेले असतील त्याप्रमाणे त्यांचे वेगवेगळे चित्रविचित्र आकार आपल्याला पाहायला मिळू शकतात. आणि असे आणखी डेकोरेटिव्ह डिझाईन्स आपण त्याच्यामध्ये पाहू शकतो. दीज आर फॉर्म्ड ड्यू टू रिफ्लेक्शन्स बाय दी 3 मिरर्स. असं कशामुळे घडले तर 3 आरशांच्या मध्ये त्या प्रकाश किरणांचं मल्टिपल रिफ्लेक्शन्स होत राहतात आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळी डिझाईन्स पाहायला मिळू शकतात. Can you see different images or different designs in kaleidoscope? त्याच्यामध्ये आणखी वेगवेगळी डिझाईन्स आपण मिळवू शकतो का? येस. त्याच्यामध्ये काचांच्या तुकड्यांचा प्रकार, त्यांचे रंग बदलले तर आपण आणखी त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल घडवून आणू शकतो. त्याचबरोबर हे कॅलेडोस्कोप फिरवला
तर फिरवल्यानंतर प्रत्येक वेळेला त्यांचं ते काचांचे तुकडे पडण्याची जी पद्धत आहे ती बदलत जाईल आणि त्यामुळं त्याच्यामध्ये आणखी आपल्याला वेगवेगळे डिझाईन्स मिळवता येतील. ओके. एव्हरी टाइम दी डिझाईन इज डिफरंट. पीपल मेकिंग वॉलपेपर्स which are used to decorate walls and cloth designers use kaleidoscope for making new designs. तर अशा कॅलिडोस्कोपच्या साहाय्यानं वेगवेगळे डिझाईन्स तयार करायचे आणि त्यांची इमेजेस आपण त्या गारमेंटवर किंवा एखाद्या डेकोरेटिव्ह आर्टिकलवर भिंतीवर काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचा सुद्धा त्याचा वापर आपण करू शकतो. आणि त्यानंतर पुढील एक डिव्हाइस आहे पेरिस्कोप, की हा पेरिस्कोप काय करतो आणि त्याची रचना कशी असते तर मी तो बघूया. ॲक्टिव्हिटी: टेक ए कार्डबोर्ड बॉक्स. कार्डबोर्डचा बॉक्स, पुठ्ठ्याचा बॉक्स घ्यायचा आहे. मेक स्लिट्स ॲट द टॉप अँड बॉटम साइड्स ऑफ द बॉक्स अँड प्लेस 2 मिरर्स सो दॅट दे मेक अन अँगल ऑफ 45 विथ द साइड्स ऑफ द बॉक्स. हा बॉक्स जो आहे, या बॉक्सची जी साईड आहे याच्याशी 45 अंशाचा कोन करून तो भाग कट करायचा आहे. तिथं मिरर बसवायचा आहे. रिफ्लेक्टिव्ह सरफेस आतल्या बाजूला राहील. तसं खालच्या बाजूला पण तसाच कट घ्यायचा आहे आणि तो सुद्धा त्याचा रिफ्लेक्टिव्ह सरफेस आतल्या बाजूला ठेवायचा आहे. असा हे 2 आरसे एकमेकांच्या समोर लावले आणि जर आपण इकडून पाहायला लागलो, ऑब्झर्वर इथून जर पाहायला लागलो, तर या भागाच्या पुढच्या बाजूला जी काही रचना दिसेल ती रचना आपल्याला त्याची इमेज इथं या खालच्या आरशामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. ओके. मेक 2 विंडोज ऑफ 1 इंच इच नियर द 2 मिरर्स. दोन्ही मिररच्या जवळ 1 इंचाचा जर गॅप ठेवायचा आहे. नाव सी हाऊ दी बॉटम विंडो, सी थ्रू दी बॉटम विंडो, खालच्या याच्या विंडोमधून आपण ते बघायचं आहे की वर आता काय काय घडतंय. मेक नोट व्हॉट यू सी, वर तुम्हाला काय दिसतं त्याच्या नोंदी करून ठेवा. ओके. फ्रॉम द बॉटम विंडो वन कॅन सी व्हॉट इज इन फ्रंट ऑफ द टॉप विंडो. टॉप विंडोच्या पुढं काय आहे ते आपल्याला खाली दिसायला लागतं. दिस डिव्हाइस इज कॉल्ड ॲज पेरिस्कोप. यालाच आपण पेरिस्कोप असं म्हणतो, परिदर्शी असं म्हणतो. आणि परिदर्शीचा वापर एखाद्या उंचावरच्या ठिकाणी काय आहे ते आपल्याला खाली बसून पाहायचं असेल तर इकडं तिकडं फिरवून ते आपण काय करू शकतो, आजूबाजूला काय चाललंय हे एका ठिकाणी बंदिस्त ठिकाणी बसून आपण सांगू शकतो. दिस इज युज्ड इन सबमरीन्स टू सी ऑब्जेक्ट्स अबोव दी सरफेस. सबमरीनमध्ये म्हणजे पाणबुडीमध्ये तो पेरिस्कोपचा वरचा भाग, टोक तेवढंच फक्त वर येतं. ते अवतीभोवती काय चाललंय हे लक्षात घेतं आणि खाली असलेल्या व्यक्तींना त्याची माहिती देत राहतं. इट इज ऑल्सो युज्ड टू ऑब्झर्व अँड कीप ए वॉच ऑन दी ऑब्जेक्ट्स ऑर पर्सन्स ऑन द ग्राउंड. तर ते जमिनीवर काय घडतंय, जमिनीवर कोणकोणत्या घडामोडी घडत आहेत, एखाद्या बंदरावर काय घडतंय, समुद्राच्या पृष्ठभागाच्या वरच्या बाजूला काय घडतंय हे आपल्याला खाली पाण्यामध्ये राहून बघता येतं. त्याचबरोबर बंकर्समध्ये बसलेल्या व्यक्तींच्यासाठी सुद्धा या पेरिस्कोपचा वापर फायदेशीर ठरू शकतो. कॅलिडोस्कोप अँड पेरिस्कोप बोथ यूज दी प्रॉपर्टीज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट. या दोन्हीही ठिकाणी आपल्याला प्रकाशाच्या परावर्तनाचे गुणधर्म वापरता येतात. मित्रांनो, या ठिकाणी काही न्यूमेरिकल एक्झाम्पल्स दिलेले आहेत. इफ द रिफ्लेक्टेड रे मेक्स अन अँगल ऑफ 60 डिग्री विथ द नॉर्मल, व्हॉट अँगल मस्ट बी द इन्सिडेंट रे मेक विथ द नॉर्मल. जर इन्सिडेंट रिफ्लेक्टेड लाईट रे जर 60 डिग्रीचा असेल तर अँगल ऑफ इन्सिडन्स किती? ऑब्व्हियसली I इज इक्वल टू आर, आणि यामुळे इथं I इज इक्वल टू 60. दुसरा न्यूमेरिकल एक्झाम्पल आहे द अँगल बिटवीन द इन्सिडेंट रे अँड द रिफ्लेक्टेड रे इज 90 डिग्री. व्हॉट आर द व्हॅल्यूज ऑफ द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन. इन्सिडेंट रे अँड रिफ्लेक्टेड रे यांचा दोन्हींच्या मधला अँगल आहे 90 अंशाचा. म्हणजे इन्सिडेंट लाईट रे आला, रिफ्लेक्टेड झाला, त्या दोन्हीतला अँगल आहे 90 अंशाचा. असं जर असेल तर याचा अर्थ असा झाला की मेजर अँगल आय प्लस मेजर अँगल आर इज इक्वल टू 90 डिग्री. आय आणि आरची बेरीज 90 अंशाची इतकी आली.
बट अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट आय इज इक्वल टू आर. मग जर आय इज इक्वल टू आर असेल म्हणजेच आय प्लस आय इज इक्वल टू आर, कारण या आयची किंमत इथं घातलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच 2i इज इक्वल टू 90. दॅट मीन्स 1i विल बी 45 डिग्री. म्हणजे मग अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन 45 असतील. अशा पद्धतीनं इतरही न्यूमेरिकल एक्झाम्पल्स आपण सोडवायचे आहेत. त्यातून सुद्धा आपण पुढे पाहत जाऊया. तिसरं न्यूमेरिकल एक्झाम्पल पहा काय सांगतं. द अँगल बिटवीन द प्लेन मिरर अँड द इन्सिडेंट रे इज 35 डिग्री. आरसा आणि इन्सिडेंट रे याच्यातला अँगल दिलेला आहे 35 डिग्री. व्हॉट इज द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड व्हॉट इज द अँगल ऑफ रिफ्लेक्शन. लक्षात घ्या, आरसा आणि इन्सिडेंट लाईट रे यांच्यातील अँगल दिलेलं आहे, परंतु नॉर्मल बरोबर अँगल किती असणार आहे, 90 असणार आहे. ओके, आता लक्षात घ्या, आरशाबरोबर 35चा अँगल झाला आहे, परंतु नॉर्मलशी आपल्याला अँगल दिलेला नाही आहे. सो वी हॅव टू सबट्रॅक्ट दिस व्हॅल्यू फ्रॉम 90. म्हणजे थोडक्यात आपण पाहूया. मेजर अँगल POA प्लस मेजर अँगल AON इज इक्वल टू अँगल PON. आरशा बरोबर नॉर्मलशी केलेला अँगल इथं असेल आणि हा अँगल म्हणजे इन्सिडेंट रेनं आरशाशी केलेला अँगल असेल. ठीक आहे, हा अँगल ऑफ इन्सिडन्स असणार आहे. तो काढायचा असेल तर 90 - 35 करावं लागेल. इट विल बी इक्वल टू 55 डिग्री. Therefore, now angle of incidence I is equal to 55 degree. Also, angle of reflection R is equal to 55 degree. Okay. आणखी पुढील एक्झाम्पल पाहू. What angle will the reflected ray make with the mirror if the angle of incidence is 40 degree? जर 40 अंशाचा अँगल ऑफ इन्सिडन्स असेल, आपाती कोन असेल, तर त्या ठिकाणी पुढे प्रश्न विचारलेला आहे. रिफ्लेक्टेड रेचा अँगल विचारलेला आहे, म्हणजे अँगल ऑफ रिफ्लेक्शन विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे मग आता येतो बघा, अँगल QON इज 90, दॅट इज ऑफ नॉर्मल. अँगल ऑफ इन्सिडन्स I is equal to 40. इट इज गिवन. ओके, therefore now angle NOB is equal to angle R is equal to 40 degree according to the law of reflection. I is equal to R या नियमाप्रमाणे. Okay, therefore now angle NOB plus angle QOB is equal to angle QON. Therefore now NOB is equal to 40, QOB is unknown, QON is 90 नॉर्मलशी झालेला अँगल. आणि म्हणून मग आता अँगल QOB इज इक्वल टू 90 - 40 विच विल बी इक्वल टू 50 डिग्री. अशा पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवायचे आहेत. मित्रांनो, माझं हे मार्गदर्शन जर आपल्याला आवडलं असेल तर जरूर लाईक करा. उपयुक्त वाटलं असेल तर इतरांसाठी जरूर शेअर करा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. जाता जाता आधीच मी सांगतो की लगेचच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी जे तयार केलं होतं किंवा त्याचे जे प्रयोग, जे कृती मी केलेल्या होत्या, त्या सगळ्या कृतीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी खाली ठेवत आहे. ती सुद्धा आपण आवर्जून पाहावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. ओके, स्टे कनेक्टेड. बाय.